सारा व्यंकटेशमध्ये बजाजनगर येथील सारा व्यंकटेश या सोसायटीमधील रात्री 1 वाजता ही जी बांधलेली संरक्षक भिंत आहे ती रात्री कोसळली आणि कोसळल्यामुळे ह्या पाण्याच्या प्रवाहामध्ये 2 टू व्हीलर आणि 3 4 व्हीलरचं मोठ्या प्रकारात नुकसान झालेलं आहे। आणि ही संरक्षक भिंत पडण्याचं कारण एकमेव आहे की इथून जे पाठीमागे एक नाला आलेला आहे तो नाला पूर्णपणे बुजवलेला आहे आणि त्या नाल्याला पाणी निघायला मार्ग नसल्यामुळे ही इथली संरक्षण भिंत फुटली आणि त्याच्यामुळे एक 2-3 लाखाचं एक आर्थिक नुकसान झालेलं आहे। नमस्कार, मी वनिता राहुल आहेर, सारा व्यंकटेशमध्ये राहते। तर या ठिकाणी रात्री 1:30च्या सुमारास खूप मोठी पाण्याची लाट आल्यामुळे भिंत पडली आणि त्या प्रेशरमध्ये अक्षरशः गाड्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि समोरून ते पाणी वाहून जाण्यासाठी कुठल्याच प्रकारची विल्हेवाट त्या पाण्याची लावलेली नसल्यामुळे हे सगळं नुकसान झालेलं आहे। तर त्यामुळे तुर्तास या ठिकाणी जे काही आहे बिल्डर किंवा मग सिडको यांनी लवकरात लवकर लक्ष घेऊन या पाण्याची विल्हेवाट करावी असं सर्वांच्या वतीनं मी विनंती करते।